आपण काल क्लास घेतला. ठीक आहे. आता हे जे इक्लिप्सेस आहेत याच्यामध्ये आपण बघितलं होतं की बाबा सोलार असतात, लुनार असतात, त्याच्यानंतर सोलार मध्ये 3 वेगळे वेगळे असतात. त्या सोलार मध्ये टोटल असतं, पार्शियल असतं किंवा अॅन्युलर असतं. ते केव्हा होतात, काय होतात, आणि दुसरं तिसरं काही नाहीये, तर सावली फक्त आहे, कुणाची सावली कुणावरती पडते एवढाच फक्त तो इश्यू आहे. त्याच्यामध्ये बाकीचं दुसरं काहीही नाही. ठीक आहे. एवढं आपण ग्रहणांच्या बाबतीमध्ये किंवा इक्लिप्सिसच्या बाबतीमध्ये काल बघितलं. त्याच्यामध्ये महत्वाचे मुद्दे की जे सूर्यग्रहण आहे किंवा सोलार इक्लिप्स आहे ते आपल्याला अमावस्येच्या दिवशी दिसतं. ऑन द अमावस्या, किंवा त्याला आपण काय म्हणतो इंग्रजीमध्ये न्यू मून नाईट, न्यू मूनला आपण म्हणतो, न्यू मून डेला दिवसा दिसतं. काल फक्त मी एकच गोष्ट सांगायची विसरून गेलो, राहून गेलो, ती अशी आहे की आपण सूर्यग्रहण बघत असताना ते उघड्या डोळ्यांनी कधीच बघू नये, कधीच बघू नये सूर्यग्रहण, सोलार इक्लिप्स. ठीक आहे. कारण सूर्याचा जो प्रकाश असतो तो खूप प्रखर झालेला दिसतो जेव्हा सूर्यग्रहण असतं तेव्हा. कारण मोस्ट ऑफ द पार्ट दॅट इज कवर्ड, तो बराचसा झाकलेला असतो आणि उरलेला भागातलं सगळं प्रखर प्रकाश सूर्याचा आपल्याकडे येतो. त्याच्यामुळे त्या सूर्याकडे डायरेक्टली कधीच बघायचं नाही, कधीच नाही बघायचं. सोलार इक्लिप्स असू दे नसू दे, सूर्याकडे डायरेक्ट डोळ्यांनी कधीच बघायचं नाही, उघड्या डोळ्यांनी कधीच सूर्यग्रहण बघायचं नाही. त्याच्यासाठी एक विशिष्ट प्रकारचे चष्मे मिळतात, गॉगल्स मिळतात. ओके. त्या गॉगल्सचा वापर करून तुम्ही सूर्यग्रहण बघू शकता. किंवा इन केस इफ यू डोंट हॅव दॅट काइंड ऑफ गॉगल, तर आपल्या घरामध्ये अशा भरपूर वस्तू आहे की ज्यांचा वापर करून आपण सूर्यग्रहण बघू शकतो. जसं की आपल्या घरामध्ये एक्सरे फिल्म्स असतात बघा. एक्सरे म्हणजे तुमच्या घरामध्ये जर कुणाचा कधीतरी इन केस एक्सरे काढलेला असेल, ठीक आहे, आईचा, बाबाचा, भावाचा, बहिणीचा, कोणाचा, तर त्याच्या एक्सरेचे फिल्म्स असतात, फोटोजचे असतात एक्सरेचे. त्या एक्सरे फोटोग्राफ्स मधनं, त्या फिल्म मधनं आपण सूर्यग्रहण बघू शकतो. फक्त एवढे तुम्हाला एकच्या ऐवजी 2 कदाचित लावाव्या लागतील, एकाच्या वरती 2 अशा पद्धतीने. ठीक आहे. गॉगल्स मिळतात, एक्सरे फिल्म्स आहेत. आता माहित नाही पण जुन्या काळामध्ये कॅमेरा रोल होता. जुन्या काळामध्ये रोलवाला कॅमेरा यायचा. कॅमेऱ्याचे जे रोल्स असायचे, फिल्म्स असायच्या, त्या फिल्म्स मधनं सुद्धा, त्या रोल्स मधनं सुद्धा सूर्यग्रहण बघता येत होतं. आता नाही, कारण ते कॅमेराचे रोल आता बंद झालेत. आता सगळे डिजिटल कॅमेरा आलेले आहेत, त्याच्यामुळे ती गोष्ट आता मिळणार नाही. पण एक्सरे फिल्म्स तुमच्या प्रत्येकाच्या घरात कधी ना कधी असेल, तुमच्या शेजारी पाजारी नक्कीच मिळून जाईल. तर याच्यानंतर सूर्यग्रहण, सोलार इक्लिप्स जे आहे ते तुम्ही उघड्या डोळ्यांनी न बघता एक्सरे फिल्म्स किंवा चष्मे, गॉगल्सच्या साहाय्याने बघायचं. दुसरी महत्वाची गोष्ट, चंद्रग्रहण मात्र तुम्ही उघड्या डोळ्यांनी बघू शकता. ठीक आहे. चंद्रग्रहणाला काही प्रॉब्लेम नाही. यू कॅन सी इट इन विथ युअर नेकेड आईज. उघड्या डोळ्यांनी चंद्रग्रहण तुम्हाला बघता येतं. तसाही चंद्राचा प्रकाश शीतल असतो, त्याच्यामुळे त्याची डोळ्याला काही इजा होत नाही. पण सूर्यप्रकाशाची मात्र होऊ शकते आणि त्याच्यामुळे आपण सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्याकडे बघू नये किंवा त्याच्याकडे सूर्यग्रहण बघत असताना चष्म्याचा वापर करावा. दॅट्स फॉर प्रिकॉशन, ते प्रिकॉशन म्हणून, त्यांना अपाय होतो म्हणून. अंधश्रद्धा वगैरे त्याच्यामध्ये काही नाही. ठीक आहे. आपल्या डोळ्यांना त्रास होऊ नये म्हणून आपण चष्मा घालायचा, एवढा साधा सिंपल ते आहे. दुसरी गोष्ट, नेक्स्ट पॉइंट व्हॉट वी आर गोइंग टू स्टडी टुडे इज द रिफ्लेक्शन ऑफ द लाईट. रिफ्लेक्शन ऑफ द लाईट. रिफ्लेक्शन ऑफ द लाईट म्हणजे काय, आपण सुरुवातीला सगळ्यात पहिले बघितलं होतं की वी कॅन सी अन ऑब्जेक्ट when light falls on that object and that light is reflected back to our eyes. Reflected back from an object. Light when reflected back from an object, this process is called as a reflection of light. This process is called as a reflection of light. Light when comes back from an object, okay, or
कुठल्याही सरफेस वरती जर का लाईट पडला आणि त्याच्यावरनं तो परत फिरला, सो वी कॉल इट ॲज अ रिफ्लेक्शन ऑफ लाईट. ओके. आणि रिफ्लेक्शन ऑफ लाईट याच्यामध्ये बऱ्याचदा फरक आपल्याला लक्षात येतो. काही वेळेस इट इज रेग्युलर रिफ्लेक्शन, काही वेळेस इट इज इरेग्युलर रिफ्लेक्शन. पण ते बघण्याच्या आधी आपल्याला लॉज ऑफ रिफ्लेक्शन बघितले पाहिजे. लॉज ऑफ रिफ्लेक्शन म्हणजे काय? तर हे रिफ्लेक्शन होत असताना कुठल्याही एखाद्या वस्तूवरनं लाईट परत फिरताना, आणि हे रिफ्लेक्शन आपल्याला केव्हा दिसतं माहितीये? when it is happening, when it is occurring from a shining surface. When it is occurring on a shining surface. Shining surface वरती लाईट पडला की that reflects back completely. You can use a mirror as a shining surface. एक मिरर घ्यायचा, आरसा घ्यायचा. तुम्ही तो प्रयोग करत असाल. A number of times you have done that experiment, I guarantee you. What you have done? You have taken a mirror. Okay. Place that mirror in sunlight and casted sunlight in your house, in your home, in your room. सूर्यप्रकाशामध्ये आरसा धरला आणि आरशावर पडणारा प्रकाश तुमच्या घरामध्ये, तुमच्या भिंतीवरती पाडला. असं तुम्ही बऱ्याचदा केलेलं असेल. You have done an experiment of reflection of light. The mirror which is in your hand, that is reflecting the light from sun to your wall, to your room. चंद्र ज्या पद्धतीने करतो त्याच पद्धतीने मी तुम्हाला म्हटलं होतं की असा आपला चंद्र आहे, असा आपला सूर्य आहे आणि अशी आपली पृथ्वी आहे. हा सूर्य, हा चंद्र. आता यांचा आकार लक्षात घेऊ नका बरं का, नाहीतर म्हणाल सर सूर्य चंद्रापेक्षा लहान झाला, असं कसं होईल? हा, ठीक आहे. तर सूर्याचा प्रकाश चंद्रावरती पडतोय आणि चंद्राच्या सरफेस शायनिंग असल्यामुळे दॅट इज रिफ्लेक्टेड टू द अर्थ. That is reflected to the earth. The light from the sun is reflected, is thrown back from a shining surface. This process is called as a reflection of light. And this reflection of light follows some rule. This reflection of light follows some rule. Okay. Which rules this follow? Just one minute. Huh? Which rules this follow? This reflection follows. हे रिफ्लेक्शन चे काही नियम आहेत बरं का. कोणते नियम आहेत ते आपण आता बघूया. ठीक आहे. जस्ट वन मिनिट. Yes. So angle of incidence is equal to the angle of reflection. Now first we have to study what is mean by angle of incidence and what is mean by angle of reflection. Okay. So here is a diagram. इथे तुम्हाला खाली एक डायग्राम दिसते बघा. सगळ्यांना दिसते आहे की नाही तेवढं मला सांगा. अदरवाइज आय विल डू इट अ बिगर वन. दिसते सगळ्यांना? हो सर. ओके. येस सर. दिसत नसेल, त्याच्यावरची नावं वाचता येत नसतील तर मला सांगा. आय विल डू इट अ बिगर वन. मी तिला थोडस मोठं करतो, हवं तर करूनच घेतो. म्हणजे काय होईल की तुम्हाला ते चित्र व्यवस्थित दिसेल. ठीक आहे. तिला थोडं मोठं करून घेतो. ओके. येस. आता तुम्हाला दिसत असेल बघा, ही डायग्राम क्लिअरली दिसत असेल. ठीक आहे. What that diagram is showing, that is showing the reflection of light. Reflection of light means what? A red line which is shown here. Okay. This red line which is falling on a shining surface. Suppose this PQ is a mirror. PQ is a mirror. Okay. Starting from this P to Q, that's a mirror surface. And light that is falling on that mirror surface. These are the arrow. हे arrow काय करताय? डायरेक्शन दाखवताय. Okay. So this red color line, that is the light
path of light, the ray of light which is falling on that shining surface, on that mirror. This line, okay, means what? A ray of light, a path of light. आपण म्हटलं होतं की we cannot see light. आपल्याला लाईट दिसत नाही असं म्हटलं होतं आपण पहिल्या याच्यामध्ये. We cannot see light. What we can see? We can see the path of the light, the route of the light on which it travels. ज्या रूट वरनं, ज्या रस्त्यावरनं तो लाईट जातोय तो रस्ता आपल्याला दिसतो. म्हणून इथे जे लाल रंगाची रेषा तुम्हाला दिसते बघा, that's nothing but the path of light, ray of light which is falling on the mirror. This arrow shows that it is in this direction and it is falling on this mirror at point O. At point O. Okay. So this is called as a incident ray. This is called as a incident ray. Light falling on an object. Mirror. The ray of light falling on a mirror. प्रकाशाचा किरण जो मिरर वरती, आरशावरती पडतोय, that is called as a incident ray. त्याला आपण इन्सिडेंट रे असं म्हणतो, किंवा मराठीमध्ये आपण त्याला आपाती किरण असं म्हणतो. आपाती, आपात होणारा, आदळणारा, त्याच्यावरती येणारा, इन्सिडेंट होणारा. सो दॅट इज इन्सिडेंट रे. That is incident ray. Ray of light which is falling on mirror surface. That is called as an incident. Okay. To understand these laws of reflection, we need to understand all these terminologies, all this process, how it is happening. And then we have to go for the laws of reflection. Okay. So the first and most important thing, that reflection means what? Reflection means what? The light which is falling on an shining surface is thrown back. तो परत फेकला जातो, परत दुसऱ्या दिशेनं, मागच्या दिशेनं परत फेकला जातो. That is called as a reflection. त्याला आपण रिफ्लेक्शन म्हणतो. मराठीमध्ये त्याला आपण परावर्तन असं म्हणतो. मराठीमध्ये आपण त्याला परावर्तन असं. म्हणजे परावर्तन आहे, हा झाला त्याच्यातला आपाती किरण. ते लाईट असा आरशावरती येतोय, बरोबर. नाऊ आता आरशावरती लाईट पडला, कुठे पडला आहे? पॉइंट ओ वरती पडलाय. पॉइंट ओ वरती पडलाय. मग या पॉइंट ओ ला काय म्हणायचं? पॉइंट ऑफ इन्सिडन्स. त्याला काय म्हणायचं? पॉइंट ऑफ इन्सिडन्स. ज्या पॉइंटला लाईट इन्सिडंट होतोय, ज्या पॉइंटला लाईट आरशावरती, सरफेस वरती आदळतोय, त्याला म्हणायचं पॉइंट ऑफ इन्सिडन्स, किंवा मराठीमध्ये त्याला म्हणायचं आपाती बिंदू. आपाती बिंदू, ज्या बिंदूवरती लाईट पडतोय. आता दिस इज आयडियल. दिस इज आयडियल. रेग्युलर नॉर्मली असं होत नाही. कधीच प्रकाशाचा एकच किरण येत नाही. कधीच प्रकाशाचा एकच किरण येत नाही. जर तुम्ही बघितलं, बॅटरी जर का चालू केली तर बॅटरी लावल्यानंतर तुम्हाला त्याच्यामधनं 7, 8, 10, 15, 20, 25, 100 रेज ऑफ लाईट दिसतील एकाच वेळेस. ओके. पण टू अंडरस्टँड दिस, आपण एकच रे कन्सिडर केलाय. वी हॅव कन्सिडर्ड इट एज अ सिंगल रे ऑफ लाईट, अँड दॅट सिंगल रे ऑफ लाईट वी कॅन गेट ओनली फ्रॉम पॉइंट सोर्सेस. ओनली फ्रॉम पॉइंट सोर्सेस. जे पॉइंट सोर्सेस असतील त्याच्यामधनच आपल्याला फक्त अ सिंगल रे ऑफ लाईट वी विल गेट. बट वेन देर इज अ वाईड सोर्स, किंवा मोठा सोर्स असेल, बॅटरी असेल किंवा आणखीन कोणता असेल, लाईट असेल, तर त्याच्यामधनं आपल्याला वी विल नॉट गेट अ सिंगल रे ऑफ लाईट. ओके. वेन वी विल गेट सिंगल रे ऑफ लाईट वेन वी यूज अ पॉइंट सोर्स. And to understand these laws of reflection, to understand all these things, what is incident ray, what is point of incidence, we have covered, we have considered that our source is a point source. पहिली गोष्ट लक्षात घेतली. Second most important point, the ray of light which is falling on the mirror, that is called as a incident ray. That is called as a incident ray.
the point at which this ray of incidence is falling or incident ray is falling. ज्या पॉइंटला तो बिंदू तो प्रकाशाचा किरण त्या आरशावरती आदळतोय त्याला म्हणायचं पॉइंट ऑफ इन्सिडन्स. दॅट इज कॉल्ड एज अ पॉइंट ऑफ इन्सिडन्स. नंतर आफ्टर इन्सिडन्स व्हॉट इज हॅपनिंग? दॅट इज रिफ्लेक्टेड बॅक. That is reflected. That is thrown back. A ray of light that is coming from this mirror, that is called as a reflected ray. That is called as the green line which is shown here in this direction. That is thrown back from the mirror. The ray of light which is thrown back from the mirror, that ray of light is called as रिफ्लेक्टेड रे. ज्याचं रिफ्लेक्शन झालंय, ज्याचं परावर्तन झालंय त्याला म्हणतात परावर्तित किरण. याला म्हणतात परावर्तित किरण, ज्याचं परावर्तन झालेलं आहे असा रिफ्लेक्टेड रे. ओके, सो धिस इज द प्रोसेस. Incident ray falling on a plane surface, falling on a shining surface, falling on a mirror is reflected back as a reflected ray. Incident ray येतो आणि रिफ्लेक्टेड रे जातो. अशा पद्धतीचे दोन रेज आपल्याला इथे दिसतात. ठीक आहे, इथपर्यंत कळालं? इथपर्यंत काही डाऊट आहे? नो सर. No, sir. नो सर. No, sir. Now here is a third line that is called as a normal. इथे एक थर्ड लाईन दिसते ब्ल्यू कलरची. ओके, दिसते सगळ्यांना? That blue colored line is called as a normal. And what is normal? Normal is the perpendicular line to the mirror surface. या मिरर सरफेसला बरोबर परपेंडिक्युलर लाईन आहे, 90 अंशाच्या कोणामध्ये असणारी सरळ रेषा, त्याला आपण लंब रेषा असं म्हणतो. त्याला आपण लंब रेषा असं म्हणतो. ही लंब रेषा म्हणजे हा नॉर्मल आहे. परपेंडिक्युलर, द अँगल बिटवीन दिस प्लेन सरफेस अँड द नॉर्मल दॅट विल बी ऑफ 90 डिग्री. येते लक्षात? एकदम सरळ उभी रेषा, आडवा मिरर आणि सरळ उभी रेषा, दोघांच्या मध्ये 90 अंशाचा कोन असेल. कितीचा कोन असेल? 90 अंशाचा काटकोन असेल. रेषा सरळ उभी आहे बघा. नॉर्मल इज अ स्ट्रेट लाईन इन द डाउनवर्ड डिरेक्शन and the mirror is in horizontal direction. The angle between these two are always 90 degree. Angle between what? Angle between mirror and the normal. तो लंब रेषा आहे, त्याला परपेंडिक्युलर लाईन आहे. याला म्हणतात नॉर्मल. याला म्हणतात नॉर्मल. येते सगळ्यांच्या लक्षात? नॉर्मल कळालं, इन्सिडेंट रे कळाला, रिफ्लेक्टेड रे कळाला, पॉइंट ऑफ इन्सिडन्स कळाला. ओके, नाउ वी विल मूव टुवर्ड्स द नेक्स्ट पॉइंट and that points are angle of incidence and angle of reflection. Okay, these are in the laws of reflection. हे laws of reflection मध्ये महत्त्वाचं ठरणारे आपल्याला इम्पॉर्टंट असणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला अँगल ऑफ इन्सिडन्स करणं महत्त्वाचं आहे, अँगल ऑफ रिफ्लेक्शन करणं महत्त्वाचं. त्याच्यासाठी आपल्याला आधी इन्सिडेंट रे करणं महत्त्वाचं होतं, पॉइंट ऑफ इन्सिडन्स करणं महत्त्वाचं होतं, रिफ्लेक्टेड रे करणं महत्त्वाचं होतं आणि नॉर्मल करणं महत्त्वाचं आहे. ह्याच्या 4 गोष्टी तुम्हाला कळाल्या तर तुम्हाला अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन कळेल. येते लक्षात? इन्सिडेंट रे, रिफ्लेक्टेड रे, पॉइंट ऑफ इन्सिडन्स अँड नॉर्मल, या 4 गोष्टींमध्ये काही डाऊट असेल तर आता विचारू शकता. पुन्हा परत सांगतो हवं तर. कोणाला काही विचारायचंय? इन्सिडेंट रे म्हणजे काय असतं, रिफ्लेक्टेड रे म्हणजे काय असतं, पॉइंट ऑफ इन्सिडन्स म्हणजे काय असतं, नॉर्मल म्हणजे काय असतं? येस Sir, हा, येस संजना. sir, regular reflection, diffused or irregular. That we will see later. मी तुम्हाला आधीच म्हटलं की आपण आधी लॉज ऑफ रिफ्लेक्शन समजून घेऊ. लेटर ऑन वी विल मूव टुवर्ड्स द रेग्युलर अँड इरेग्युलर. ओके,
Okay, sir. So incident ray means what? The ray of light which is falling on mirror, falling on a shining surface, that is called as an incident. Reflected ray means what? The light, a ray of light which is thrown back from the mirror, thrown back from the shining surface, is called as a reflected ray. Third, point of incidence means what? The point on which the incident ray is falling, that is called as a point of incidence. Normal is the perpendicular to the mirror. Normal is the perpendicular to the mirror. Mirror ला एकदम लंब असणारी रेषा. Okay. Now, what is meant by this angle of incidence? Angle of incidence is the angle between incident ray and normal. Angle between incident ray and normal या दोन रेषांच्या मधला कोन, हा जो कोन तुम्हाला इथे दिसतोय का, this angle is called as a angle of incidence. Angle between incident ray and normal. लंबरेषा आणि आपाती किरण यांच्या मधला कोन म्हणजे आपाती कोन. त्याच्या नावावरूनच लक्षात येतं बघा. नॉर्मल म्हणजे लंबरेषा, मग या लंबरेषेत आणि इन्सिडेंट रे मध्ये असणारा अँगल म्हणजे अँगल ऑफ इन्सिडन्स. सिंपल. त्याच पद्धतीनं व्हॉट इज मीन बाय अँगल ऑफ रिफ्लेक्शन? अँगल ऑफ रिफ्लेक्शन इज द अँगल बिटवीन नॉर्मल and reflected ray. This angle. This is called as a angle of reflection. याला म्हणतात angle of reflection. की या अँगल मधनं येणार आहे आणि या अँगल मधनं जाणार आहे. ठीक आहे. लंब रेषामध्ये दुभांगली आहे, ते दोघांना डिवाइड केलेला आहे. बरोबर. मग अँगल ऑफ इन्सिडेंस म्हणजे काय? तर या लंब रेषेपासून इन्सिडेंट अँगल यांच्यामध्ये असणारा कोन आणि त्या लंब रेषा आणि रिफ्लेक्टेड रे मध्ये असणारा कोन म्हणजे रिफ्लेक्शन, अँगल ऑफ रिफ्लेक्शन. येते लक्षात? हे दोन कोन जर समजले तर आपल्याला लॉज ऑफ रिफ्लेक्शन मधला पहिला नियम आता आपण घेऊ. कळलं सगळ्यांना? व्हॉट इज मीन बाय अँगल ऑफ इन्सिडन्स, व्हॉट इज मीन बाय अँगल ऑफ रिफ्लेक्शन? हा, अँगल विच एव्हर अँगल इज, कोणताही कोन असू द्या. ओके. नॉर्मल कोन, आता ज्याची आपण गोष्ट करतोय प्लेन अँगल त्याला म्हणतात. दॅट प्लेन अँगल दॅट इज मेजर्ड इन डिग्री. तुमच्याकडे कोन मापक असतं. कोन मापक वरती बघायचं की 0 अंशापासून 90 अंशापर्यंत, 90 अंशाच्या पासून पुन्हा 180 अंशापर्यंत अशा पद्धतीचं एक सर्कल तुमचं कोन मापक असतं. एम आय राईट? बरोबर. प्रोट्रॅक्टर. Here it is a straight line that's a perpendicular, that's a 90-degree angle from this baseline and this perpendicular. Okay, and that's a degree मध्ये मोजलं जातं. कळतंय का संजना? हॅलो, मला तुझ्या चेहऱ्यावरनं असं दिसतंय की काहीच कळत नाहीये. सर कळतंय, बट हाऊ मेनी डिग्रीज म्हणजे 40 डिग्री 30 डिग्री असं किती डिग्री एक्झॅक्टली? हा, तर ते आपल्याला आता बघायचं आहे. ओके. हा, आपल्याला आता बघायचं आहे की अँगल ऑफ डिग्रीचं माप आणि अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शनचं माप किती असतं. ठीक आहे. ते आता आपल्याला बघायचंय. तो पुढचा भाग येतो आपला. आतापर्यंत आपण फक्त समजून घेतलं की व्हॉट इज मीन बाय अँगल ऑफ इन्सिडन्स, व्हॉट इज मीन बाय अँगल ऑफ रिफ्लेक्शन. ओके. नाउ द फर्स्ट मोस्ट इम्पॉर्टंट लॉ ऑफ रिफ्लेक्शन इज दॅट जिथे कुठे रिफ्लेक्शन होतंय त्या ठिकाणी द फर्स्ट लॉ इज वेन द सरफेस इज प्लेन. आता आपला सरफेस एकदम प्लेन आहे, शायनिंग मिरर एकदम सपाट आहे. ठीक आहे. त्यावेळेस अँगल ऑफ इन्सिडन्स is always equal
to the angle of reflection. Angle of incidence is always equal to the angle of reflection. Okay. If this angle I, that is called as an angle of incidence, I is 30 degree, then the angle of reflection, that is denoted by small r, that will also have a value of 30 degree. If the surface is a plane one, if the surface is a plane one, सपाट आरसा असेल तर जेवढी व्हॅल्यू अँगल ऑफ इन्सिडन्सची आहे तेवढीच व्हॅल्यू अँगल ऑफ रिफ्लेक्शनची असेल. येते लक्षात पहिला नियम, फर्स्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट लॉ ऑफ रिफ्लेक्शन. Yes, sir. Okay. Second most important point is that angle of incidence and angle of reflection आपण बघितलं, त्यांची दोघांची किंमत सारखीच असते. Incident ray and reflected ray are always on opposite sides of the normal. Incident ray is in this side and reflected ray is in this side. Always. काय असेल, नॉर्मलच्या ती जी लंबरेषा आपण बघितली त्या लंबरेषेच्या एका बाजूला इन्सिडेंट रे असेल आणि दुसऱ्या बाजूला रिफ्लेक्टेड रे असेल. एका बाजूला इन्सिडेंट रे असेल आणि दुसऱ्या बाजूला रिफ्लेक्टेड रे असेल. येते लक्षात? पहिली गोष्ट, अँगल ऑफ इन्सिडन्स इज इक्वल टू द अँगल ऑफ रिफ्लेक्शन, फर्स्ट लॉ. Second, normal to the normal, incident ray is on one side and reflected ray is on the another side of the normal. एका बाजूला incident ray, दुसऱ्या बाजूला reflected. Third most important point, okay, these incident ray, normal and reflected ray will always be in a same plane. सेम प्लेन, एकाच प्रतलामध्ये असतील. म्हणजे सपोज असा आपला इन्सिडेंट रे आहे तर त्याच प्रतलामध्ये तसाच जाईल, तो मागच्या बाजूने जाणार नाही. येते लक्षात? आता समजा असा इन्सिडेंट रे आला या आपल्या सरफेस वरनं असा, बरोबर, तर ह्या स्क्रीनच्या मागे परत रिफ्लेक्टेड रे जाणार नाही. ठीक आहे, किंवा पुढे पण येणार नाही, माझ्याकडे पुढे पण येणार नाही. ज्या पॉइंटला इन्सिडेंट रे आहे त्याच्याच एक्झॅक्टली प्लेन मध्ये, एकाच प्रतलामध्ये एकाच प्लेन मध्ये. सपोज इन्सिडेंट रे असा येतोय बघा, असा इन्सिडेंट रे येतोय, तर रिफ्लेक्टेड रे पण असाच असेल, याच पृष्ठभागावरती असेल, याच पृष्ठभागावर. असा इन्सिडेंट रे आला, बरोबर, रिफ्लेक्टेड रे असा नाही जाणार. इन्सिडेंट रे असा आला ना तर रिफ्लेक्टेड रे पण असाच जाईल. तो इन्सिडेंट रे असा आला आणि रिफ्लेक्टेड रे असा गेला, असं कधीच होणार नाही. ज्या पृष्ठभागावरती, ज्या प्रतलामध्ये इन्सिडेंट रे आहे त्याच प्रतलामध्ये रिफ्लेक्टेड रे असेल. इन्सिडेंट रे असा आलाय आणि रिफ्लेक्टेड रे असा गेला, असं कधीच होणार नाही. इन्सिडेंट रे असा आला असेल तर रिफ्लेक्टेड रे असाच जाईल, याच पृष्ठभागावरती असेल, असं पुढे नाही जाणार किंवा मागे पण नाही येणार माझ्याकडे. असं येते लक्षात? ते एकाच प्रतलामध्ये असतील, एकाच प्लेन मध्ये असतील. अशा कळतंय? Yes, sir. जर समजा असा इन्सिडेंट रे आला तर रिफ्लेक्टेड रे असा असेल, असं नसेल. असा आहे तर असाच, ठीक आहे, असा नाही किंवा असा पण नाही. ठीक आहे ना, येते लक्षात? असा आलाय ना तर असाच, याच प्लेन मध्ये असा. ठीक आहे, तर तो एकाच प्लेन मध्ये एकाच सरफेस वरती असेल. हे झाले 3 नियम, लॉज ऑफ रिफ्लेक्शन. फर्स्ट लॉ काय होता की अँगल ऑफ इन्सिडन्स इज ऑलवेज इक्वल टू द अँगल ऑफ रिफ्लेक्शन when the mirror is a plane one.
शायनिंग सरफेस इज अ प्लेन वन. हा शायनिंग सरफेस जो आहे आपला तो प्लेन असेल तर आणि तरच हे नियम लागू होतील. हा, दिस इज कॉल्ड एज अ रेग्युलर रिफ्लेक्शन. संजना, दिस इज कॉल्ड एज अ regular reflection when the plane is a or a mirror is a or a shining surface is a plane one. तो सपाट असेल तर सपाट असेल त्याला म्हणतात रेग्युलर रिफ्लेक्शन. when it takes place when light is incident on a smooth, polished and regular surfaces. smooth, polished and regular surfaces असेल तर रेग्युलर रिफ्लेक्शन होतं. ठीक आहे. आणि रेग्युलर रिफ्लेक्शन मध्ये काय असतं, अँगल ऑफ इन्सिडन्स इज इक्वल टू द अँगल ऑफ रिफ्लेक्शन. इज इक्वल टू द अँगल ऑफ रिफ्लेक्शन. सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट, incident ray and reflected ray are on the opposite sides of the normal. Are on the opposite sides of the normal. And third most important point, incident ray, normal and reflected ray are on the same plane. एकाच सरफेस वरती, एकाच पृष्ठभागावरती ते असते. मागे पुढे वर खाली असं काहीही नसेल. ज्या पृष्ठभागावरती इन्सिडेंट रे येतोय त्याच पृष्ठभागावरती रिफ्लेक्टेड रे असेल. कळतंय? 3 महत्वाचे नियम, लॉज ऑफ रिफ्लेक्शन. ओके. And diffused or irregular reflection that takes place from rough surfaces. This reflection takes place from rough surfaces. When this surface, when this mirror is not a plain one. तो प्लेन नसेल तेव्हा जे रिफ्लेक्शन होतंय ते इरेग्युलर होतंय. आणि ते कसं होतंय या ठिकाणी इथे दाखवलंय बघा, खाली इकडे इथे एकदम कोपऱ्यामध्ये. त्या ठिकाणी अँगल ऑफ इन्सिडन्स will not be equal to the angle of reflection. Will not be equal to the angle of reflection. ठीक आहे. किंवा त्या ठिकाणी इन्सिडेंट रे अँड रिफ्लेक्टेड रे will not be opposite to the normal. हे नियम लागूच होणार नाहीत इरेग्युलर रिफ्लेक्शन. ठीक आहे. जे रेग्युलर रिफ्लेक्शनचे आपण बघितले. लॉज ऑफ रिफ्लेक्शन आर फॉर द प्लेन सरफेस, फॉर द प्लेन शायनिंग मिरर, स्मूथ सरफेस. ओके. इरेग्युलर रिफ्लेक्शनच्या बाबतीमध्ये हे नियम फॉलो होत नाही. कळतंय सगळ्यांना? येस सर. Yes, sir. गुड. येस सो सर. सर. हा, येस. काही डाऊट आहे? No, sir. No, sir. गुड. सो वी विल सी द नेक्स्ट पॉइंट. आता आपण काय करू, थोडस नेक्स्ट पॉइंट जो आहे आपला तो नेक्स्ट पॉइंट बघू. शेअर स्क्रीन. सो नेक्स्ट पॉइंट. आतापर्यंत आपण काय बघितलं बघा, we have studied the laws of reflection for plane surface, plane mirror. Okay. Next point we will study, we have studied about the irregular reflection आपण बघितलं. Now if we have taken 2 mirrors instead of one, we have taken 2 mirrors. आतापर्यंत आपण काय घेतलं होतं, फक्त एक मिरर घेतला होता, बरोबर. आता आपण काय करू, 2 मिरर घेऊ, 2 आरसे घेऊ. आणि 2 आरसे घेतल्यानंतर मग आपल्याला काय दिसतं, जर सपोज आपण त्यांच्या समोर एखादा ऑब्जेक्ट ठेवला. सपोज वी हॅव प्लेस्ड वन ऑब्जेक्ट in front of these 2 mirrors. या 2 आरशांच्या समोर जर आपण एखादा ऑब्जेक्ट ठेवला. सपोज वी हॅव प्लेस्ड अ कॅन्डल इन फ्रंट ऑफ दिस 2 mirrors. दिस इज 1 mirror and this is 2nd mirror. Okay. What we will get multiple images of this candle. या कॅन्डलच्या आपल्याला काय मिळतील माहितीये, मल्टिपल इमेजेस मिळतील. नंबर ऑफ इमेजेस मिळतील. काय मिळतील, मल्टिपल इमेजेस आपल्याला
If we have taken two mirrors, okay, and which are inclined to each other, एकमेकांकडे इन्क्लाइंड आहेत, एकमेकांकडे इन्क्लाइंड आहेत, सरकते आहेत एकमेकांना. And there is some angle between these two surfaces. Shining surface जो असेल ना त्यांचा, त्यांच्यामध्ये काहीतरी कोन असला पाहिजे. हा, this is called as a theta. This is called as a theta. या दोघांच्या मध्ये कोन जो असतो त्याला थीटा म्हणतात. हा थीटा किती आहे? हाऊ मच इज दिस अँगल बिटवीन टू इन्क्लाइंड मिरर्स? Sir, can you repeat? Yes. Can you repeat the angle of the mirror? Yes, I will repeat it. Okay. Yes. We have taken two different mirrors. Okay. One mirror and we have placed second mirror, which is both are joined together, but they are inclined. त्यांचे जे शायनिंग सरफेस, आता हा जो माझा हात आहे ना, पुढचा भाग, सपोज दिस इज शायनिंग. हा आपल्या आरशाची समोरची बाजू आहे, ज्याच्यामध्ये आपण आपला चेहरा बघतो. ठीक आहे. असे दोन आरसे आपण ठेवले, असे सपोज, असे तुमच्याकडे करतो, असे दोन आरसे ठेवले. हा एक आणि हा दुसरा, असे दोन आरसे दोघं एकमेकांना जोडून ठेवले. दोघं एकमेकांना इन्क्लाइन ठेवले, काहीतरी अँगल त्यांच्यामध्ये आहे, काहीतरी कोन त्यांच्यामध्ये. माझ्या या दोन बोटांच्या मध्ये जो कोन असेल तो, आता मी तो वाढवतोय, आता मी तो कमी करतोय, आता मी तो वाढवतोय, आता मी तो कमी करतोय. पण असे दोन आरसे एकमेकांना चिटकवून एकमेकांना इन्क्लाइन आपण ठेवले, आणि त्याच्या समोर जर आपण एखादी वस्तू ठेवली, प्ले पेन ठेवा, कुठलाही मिरर, कॅन्डल ठेवा, काहीही ठेवा. ओके. आणि तुम्ही आरशामध्ये हिंदवीने करून ठेवलेला प्रोजेक्ट केलेला आहे. बरं, गुड. त्याच्या समोर जर तुम्ही एखादी, बरोबर आहे, सरांनी केला असेल, आय नो, त्यांचं युट्यूब चॅनल मी बघतो. हिंदवीचे वडील जे आहेत ना, त्यांचं युट्यूब चॅनल आहे आणि ते खूप छान पद्धतीने एक्सपेरिमेंट्स करतात. तुम्ही पण बघा, बोरफळे एज्यू टिप्स असं काहीतरी नाव आहे. ठीक आहे. तर त्यांच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला खूप सारे एक्सपेरिमेंट्स बघायला मिळतील. तर त्या आरशासमोर, आरशांच्या समोर जर आपण एक मेणबत्ती ठेवली, तर आपल्याला त्याच्या मल्टिपल इमेजेस दिसतील. मल्टिपल इमेजेस का? कारण देर विल बी मल्टिपल रिफ्लेक्शन्स. देर विल बी मल्टिपल रिफ्लेक्शन्स. आता काय होईल थोडंसं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. आता सपोज आपण असे दोन आरसे ठेवलेत आणि एक वस्तू ठेवली. या आरशावरनं जाईल लाईट, इथून रिफ्लेक्ट होईल, परत या आरशावरती येईल, परत इथे येईल, या आरशावरती लाईट जाईल, इथून रिफ्लेक्ट होईल, परत इथे येईल. अशी मल्टिपल रिफ्लेक्शन्स होतील. काय होतील? मल्टिपल, खूप सारी रिफ्लेक्शन्स होतील. आणि त्याच्यामुळं आपल्याला वेगवेगळ्या अशा नंबर ऑफ इमेजेस मिळतील. म्हणजे इथे एक इमेज मिळेल, इथे एक इमेज मिळेल, इथे एक इमेज मिळेल. साधारणपणे दोन आरसे जर आपण घेतले तर नंबर ऑफ इमेजेस आपल्याला मिळतील. आणि किती इमेजेस मिळतील हे कशावरती ठरतं माहितीये? डिपेंड्स ऑन द अँगल बिटवीन दीज टू मिरर्स. अँगल बिटवीन दीज टू मिरर्स, या दोघांमध्ये किती अंशाचा कोन आहे त्याच्यावरती ठरतं की आपल्याला किती इमेजेस मिळतील, किती इमेजेस मिळतील. मग याचा उपयोग करून एक सिंपल इन्स्ट्रुमेंट बनवलंय, छोटस इक्विपमेंट बनवलंय, छोटस खेळणं बनवलंय. त्याला म्हणतात कॅलिडोस्कोप. इथे बघा दिसतंय शेवटी खाली कॅलिडोस्कोप. बाजारामध्ये मिळतो, बाजारामध्ये पण मिळतो. त्याच्यामधनं बघितलं की आपल्याला खूप सारे वेगळे वेगळे डिझाईन्स दिसतात, खूप सारे वेगवेगळे. सर माझ्याकडे आहे ते. येस, लोकांकडे आहे. सो त्या कॅलिडोस्कोप मध्ये मल्टिपल रिफ्लेक्शन्स होतात. त्याच्यामध्ये काय केलेलं असतं माहितीये? 3 मिरर्स आर युज्ड. 3 मिरर्स अशा पद्धतीची एक बॉक्स असते. ओके. Sir, I also have. येस. आणि त्याच्यामध्ये 3 मिरर्स लावलेले असतात. 3 मिरर्स लावलेले असतात. आणि समोरच्या भागामध्ये थोडेसे बांगड्यांचे तुकडे टाकलेले असतात. आणि इकडनं तुम्हाला बघायचं असतं.
मग जेव्हा तुम्ही जे ऑब्जेक्ट्स आहेत हे जे छोटे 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 तुकडे आहेत यांच्यावरनं इमेजेस बघायला मिळतात. खूप छान छान डिझाईन बघायला मिळतं. सॉरी, इंटरनेट अनस्टेबल, थोडासा इंटरनेटचा इश्यू आहे. ठीक आहे. हा हा येस येस येस, आय हॅव सीन इन बार्बर शॉप. बार्बर शॉप मध्ये जर तुम्ही गेलात, कटिंगच्या दुकानामध्ये जर तुम्ही गेलात, तर समोर एक आरसा असतो, मागे एक आरसा असतो. समोरच्या आरशामध्ये सुद्धा तुमचा चेहरा दिसतो, मागच्या आरशामध्ये तुमचं मागचं डोकं दिसतं. मल्टिपल इमेजेस तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळतील. ठीक आहे. आणि हे कशावरती असतं माहितीये, त्यामध्ये कितीचा अँगल आहे, कितीचा अँगल आहे त्याच्यावरती ते ठरतं की बाबा कितीचा अँगल या दोन आरशांच्या मध्ये आहे. आता नंबर ऑफ इमेजेस हे आपल्याला कॅल्क्युलेट करता येईल का, तर कॅल्क्युलेट करता येतं. हा फॉर्म्युला तुमच्या लक्षात नाही राहिला तरी चालेल बरं का, काही हरकत नाहीये. दॅट नंबर ऑफ इमेजेस, किती इमेजेस मिळतील, तर दॅट विल बी थीटा डिवायडेड बाय 360 मायनस 1. थीटा डिवायडेड बाय 360 मायनस 1 एवढ्या इमेजेस मिळतील. म्हणजे सपोज आपल्याकडे साधारणपणे असं आपण धरू की 90 अंशाचा कोन आहे. असे दोन आरसे आपण घेतले, एक असा आडवा ठेवला, एक असा उभा ठेवला, आणि त्यांच्यामध्ये अशी एक मेणबत्ती ठेवली काहीतरी. तर आता किती इमेजेस मिळतील, थीटा इज इक्वल टू 90 डिवायडेड बाय 360 सॉरी मायनस 1. 0 0 गेला, 9 1 9 9 चौक 36, 4 वजा 1 आपल्याला 3 इमेजेस मिळतील. 360 डिवायडेड बाय थीटा, सॉरी थीटा डिवायडेड बाय 360 नाही, 360 डिवायडेड बाय थीटा मायनस 1 मायनस 1. सपोज आपल्याकडे 90 चा कोन आहे, तर 360 भागेला 90 वजा 1. मग हे गेलं, हे गेलं, 9 1 9 9 चौक 36, 4 वजा 1, 3 इमेजेस आपल्याला मिळतील 90 अंशाचा कोन असेल तर. ठीक आहे. किंवा जर आपण 60 अंशाचा कोन घेतला, 60 अंशाचा कोन घेतला, तर 360 डिवायडेड बाय 60 मायनस 1, 6 1 6 6 6 36, 6 वजा 1 आपल्याला 5 इमेजेस मिळतील. 5 मेणबत्त्या आपल्याला बघायला मिळतील. केव्हा, जेव्हा 60 अंशाच्या कोनामध्ये दोन आरसे आहेत आणि त्यांच्या समोर एक मेणबत्ती आहे. ठीक आहे. सो आपल्याला ते कॅल्क्युलेट करता येईल. डिपेंड्स ऑन द अँगल ऑफ theta. Theta is not the spelling, it's a symbol. It's a symbol. It's a Latin symbol. Latin is a Greek. I think Latin आहे, मलाही माहिती नाही एक्झॅक्टली. लॅटिन असेल कदाचित. लॅटिन सिम्बॉल आहे. ही भाषा आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे जसे आपल्याकडे ABCD आहेत ना, तसे त्यांच्यामध्ये अल्फा, बीटा, गॅमा, थीटा असे भरपूर आहेत आणखी. ठीक आहे. सर हा, त्याची yes. स्पेलिंग चॅट बॉक्स मध्ये काय टाका ना. काय म्हटलं? थीटाची स्पेलिंग चॅट बॉक्स मध्ये टाका ना. अरे बाळा, थीटाला स्पेलिंग नाहीये, इट्स अ सिम्बॉल. मी तेच तर सांगतोय, इट्स अ सिम्बॉल. ठीक आहे. स्पेलिंग वगैरे त्याला शब्दामध्ये कधीच लिहित नाही, कुणीच लिहित नाही. इट्स अ सिम्बॉल. जसं आपल्याकडे ए आहे, आता एचं स्पेलिंग म्हणशील का, हा अल्फाबेट आहे, येते लक्षात. तसा हा अल्फाबेट आहे त्या भाषेमध्ये. जसं आपल्याकडे मराठीमध्ये अ आहे, तसा तिकडे अल्फा आहे. जसं आपल्याकडे ब आहे, तसं तिकडे बीटा आहे. जसं आपल्याकडे क आहे, तसं तिकडे गॅमा आहे. अशा पद्धतीने त्याला काही स्पेलिंग काय काही विषयच नसतो. इट्स अ सिम्बॉल. तो एक लेटर आहे त्या भाषेमध्ये. येते लक्षात वेद? येस सर. सो मग एक कॅलिडोस्कोप मधनं आपल्याला ब्युटिफुल पॅटर्न्स बघायला मिळतात. त्याचं कारण त्या ठिकाणी मल्टिपल मिरर्स वापरले आहेत आणि मल्टिपल रिफ्लेक्शन्स आपल्याला तिथे बघायला मिळतात. ओके. त्याच्यामध्ये काही डाऊट आहे रिफ्लेक्शन मध्ये, काही शंका आहे, काही विचारायचं आहे? नो सर. हो सर. नो सर. ओके, गुड. सो रिफ्लेक्शन आपण बघितलं, प्लेन मिरर पासून सरफेसेस आपण बघितलं. 360 बाय थीटा डिवायडेड बाय 1. ओके, मायनस 1. ओके. सो नाउ आफ्टर दिस we will study the next part.
First thing, now we have studied only plane mirror. Only plane mirror. आतापर्यंत फक्त आपण प्लेन मिरर बघितलं. Instead of this, there are different kinds of mirror: concave mirror and convex mirror. Concave mirror and convex mirror. These two different types of mirrors are there. आतापर्यंत फक्त प्लेन बघितला, आपल्या घरातला आरसा बघितला, बरोबर. आता आपल्या घरातला आरसा जेव्हा आहे तेव्हा बघा, पुन्हा एक सांगतो मी तुम्हाला, आणखीन एक रिफ्लेक्शनच्या बाबतीमधला एक छोटीशी गोष्ट सांगतो, छोटीशी ट्रिक सांगतो आणि तुम्हाला त्याचं रिझन विचारतो काय असेल ते. ठीक आहे. तुम्ही कधी आरशासमोर उभे राहिला आहात? खूपदा उभे राहिला. रोज बघतो सर मी आरशामध्ये, बरोबर आहे, माहितीये, सगळेजण रोज आरशासमोर उभे राहतात. आरशासमोर उभं राहायचं आणि तुमचा डावा हात वरती करायचा. लेफ्ट हँड, रेज युअर लेफ्ट हँड इन फ्रंट ऑफ द मिरर. रेज युअर लेफ्ट हँड इन फ्रंट ऑफ द मिरर अँड लुक इन टू द मिरर. लुक टू द इमेज इन द मिरर. तुमची जी इमेज मिरर मध्ये दिसते त्याच्याकडे बघा. सर ती अपोजिट असते. हा, एक्सेप्ट. When you raise your left hand, the mirror in the the image in the mirror raises right. How does this happen? Why does this happen? का होतं? कशा पद्धतीनं होतं? Yes. कोणाला सांगता येईल? सर बिकॉज ऑफ द रिफ्लेक्शन Because of the reflection ऑफ द लाईट. light. Sir? Yes. Sir, can I tell? क्वेश्चन रिपीट कराल का? Okay. Question repeat. Question is that if you are in a front of a mirror in your house, okay, and you raises your left hand, the image in the mirror raises right hand. सर मी सांगू का? हा, येस संजना. आपण जेव्हा म्हणजे आपला जो लेफ्ट हँड आहे तो राईज करतो तेव्हा तो असतो इन्सिडेंट रे, म्हणजे तो आता रिफ्लेक्शन त्याचं जातं आणि नंतर मग तो बाहेर पडताना ना तो रिफ्लेक्टेड रे बनून येतो, म्हणजे ऑपोजिट साइडनी येतो. Exactly. That's the reason. The incident ray is on one side of the normal and the reflected ray is on the another side of the normal. एका बाजूने इन्सिडेंट रे येतोय इकडनं, पण रिफ्लेक्ट होताना तो दुसऱ्या बाजूने बाहेर पडतोय. म्हणजे इकडनं माझ्या डाव्या हातावरनं जाणारा रे असा जाईल आणि येताना उजवीकडून येईल, जाताना डावीकडनं जाईल, येताना उजवीकडनं येईल. सर म्हणजे त्याची डायरेक्शन चेंज होते. म्हणजे जेव्हा ते दुसऱ्या मीडियम मध्ये जातं तेव्हा. नाही, दुसऱ्या मीडियम मध्ये नाही जात. दुसऱ्या मीडियम मध्ये जातच नाही. तुम्हाला माहितीये का की आरशाच्या मागे जातं का? मागे नाही जात. नाही सर. इट इज रिफ्लेक्टेड फ्रॉम द सरफेस. सरफेस वरनच परत फिरतं, मीडियम चेंज नाही होत. दॅट्स अ डिफरंट थिंग. रिफ्रॅक्शन ते नंतर बघू आपण. इथे काय होतंय माहितीये, इन्सिडेंट रे इज फॉलिंग फ्रॉम वन साइड अँड रिफ्लेक्टेड रे इज थ्रोन बॅक फ्रॉम द अदर साइड. सर म्हणजे जर आपण वॉल वरती बॉल फेकला तर तो परत दुसऱ्या साइडनं परत येतो. दुसऱ्या बाजूने. ओके. इफ यू थ्रो अ बॉल फ्रॉम एन अँगल, बट दॅट शुड बी फ्रॉम एन अँगल. एका विशिष्ट अँगल मधनं फेकला पाहिजे. ओके. या. And that the motion should be a linear one. That should be a linear one. These are two conditions. Okay. This is called as what? This is called. याला काय म्हणतात? याला म्हणतात lateral inversion. याला म्हणतात lateral inversion. And this happens with the plane mirror. This happens with the plane mirror reflection of light from plane mirror. प्लेन मिरर मधनं रिफ्लेक्शन होताना रेटिनाचं काय बाळा श्लोका?
सर आपला आयचं रेटिना वर पण जे आपण डायरेक्शन जसं की आपण आता हे रिफ्लेक्शनचं बघतोय तर ते आपण आयवर टाकल्यावर ते डबल रिटर्न होऊन येतच ना उलट्या फॉर्म मध्ये तिथे पडतं डबल सरळ येऊन येतं. नाही. आपल्या आय मध्ये मिरर नसतो, आपल्या आईज मध्ये लेन्स असतो. ओके, आपल्या डोळ्यामध्ये लेन्स असतं, दॅट इज ट्रान्सपरंट. लाईट पासेस थ्रू दॅट लेन्स टू द रेटिना अँड फ्रॉम दॅट रेटिना देर इज नो रिफ्लेक्शन. ओके, रेटिना वरनं रिफ्लेक्शन होत नाही, आईज वरनं रिफ्लेक्शन होत नाही, आपल्या आईज मधनं लाईट डायरेक्ट आत जातो. तिथे लेन्स आहे, आपण बघू ते काय होतं आईज वरती. ठीक आहे, ओके सर. तिथे रेटिनावरती उलटी इमेज तयार होते, आपल्या मेंदूमध्ये जाऊन सरळ होते, बट दॅट्स अ डिफरंट थिंग. ओके, तू जे म्हणते आहे दॅट इज डिफरंट थिंग, यू विल सी टू इट. की आपल्या डोळ्यावरती उलटी इमेज तयार होते रेटिनावरती, तरी पण आपल्याला झाड सरळच दिसतं, असं का होतं वगैरे वगैरे. आता इथं लॅटरल इन्व्हर्जन होतं, म्हणजे आडवं, डाव्याचं उजवं होतं, बरोबर. मग विचार करा की व्हर्टिकल इन्व्हर्जन होऊ शकतं का? कधी होईल व्हर्टिकल इन्व्हर्जन? कधी होईल का? जसं डाव्याचं उजवं होतंय तसं वर खाली होईल का? खाली डोकं वर पाय, असं कधी होईल का? नाही सर. सर नाही, नाही होणार. बर, येस सर होईल. कधी होईल? सर जेव्हा आपण एका मिररला एका अँगल वर ठेवून त्याला सरळ उभा करू तेव्हा. हा, तुम्ही ती गोष्ट ऐकली आहे का की ससा आणि सिंह असतो? हा, ससा आणि सिंह असतो आणि ते जंगलातले प्राणी, एक एक प्राणी रोज मी मारून खाणार असा सिंह म्हणतो. मग हो सर. एक दिवस उशिरा जातो, बरोबर आहे, आणि मग हो सर, हो सर. मग हा. तो माहिती त्या आहे तुला? भागाला सांगतो की तिथे का त्या जंगलात दुसरा भाग आलाय आणि मग तो विहिरीकडे नेतो आणि मग विहिरीत त्याचं तर प्रतिबिंब दिसतं. विहिरीत बघायचं सांगतो. आणि विहिरीत सिंहाला दुसरा सिंह दिसतो. ओके, हो सर. हा, सो देर इज अ लॅटरल, नाही देर इज अ व्हर्टिकल इन्व्हर्जन. सिंहाला स्वतःची प्रतिकृती दिसते, दुसरा सिंह दिसतो, पण त्याला ते लक्षात येत नाही की ते आपणच आहे, कारण तिथं व्हर्टिकल इन्व्हर्जन झालेलं असतं. खालचं वर, वरचं खाली, असं त्याला ते दिसत असतं. ठीक आहे, किंवा फॉर दॅट मॅटर अजूनही आहे, पाण्यामध्ये तयार होणारी इमेज दॅट्स अ व्हर्टिकल इन्व्हर्जनने तयार होते. हे लक्षात ठेवायचं. मिरर मध्ये तयार होणारी इमेज ही लॅटरल इन्व्हर्जनने तयार होते. तिथे लॅटरल इन्व्हर्जन होतं, डाव्याचं उजवं होतं. पण पाण्यामध्ये जर खाली बघितलं तर उलटी इमेज आपली तयार होते. नाक इकडच्या बाजूने असेल तर इकडच्या बाजूने दिसतं, असं असं होतं, असं असं होतं. ठीक आहे, बघा एकदा पाण्यात बघा स्वतःचा चेहरा. अजून मी तुम्हाला सांगतो, आता याच्यानंतर आपण कॉन्केव्ह मिरर बघणार आहोत, तेव्हा मी तुम्हाला चमच्याचं उदाहरण सांगेन. आता कुणीच चमच्यामध्ये बघू नका. जेव्हा मी कॉन्केव्ह आणि कॉन्व्हेक्स मिरर सांगेल ना, तेव्हा चमच्याचं उदाहरण सांगेल. माझ्याकडे लाईट बद्दल खूप छान छान गोष्टी आहेत, आपण चर्चा करू सगळ्या. ठीक आहे, याच्यामध्ये काही डाऊट आहे तुम्हाला? आतापर्यंत काही शंका आहे? नाही सर. नाही सर. हो सर. हो सर. येस, कोणाला विचारायचंय?